मार्गदर्शन करावं. महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरेंना वंदन करून धर्मवीर आनंद दिघे, शिवसेना पक्षाचे मुख्य प्रमुख, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, ज्याने आम्हाला राजकारणात घडवलं ते आमचे गुरुवर्य महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार, ज्यांच्या माध्यमातून आज ही महायुती झालेली आहे ते आमचे स्टेरनास्थान आदरणीय नारायणराव राणे साहेब, या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब, ज्येष्ठ आमदार माजी मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर, आमचे कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माझे मित्र प्रभाकरजी सावंत, आमचे मार्गदर्शक, या जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख आदरणीय जटार साहेब, आमचे मुंबईचे माजी महापौर दत्ता दळवी, व्यासपीठावर सर्वच उपस्थित मान्यवर, वडीलधारी मंडळी, बंधू मित्र, पत्रकार मित्रांनो, येत्या 7 तारीखला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात महाराष्ट्राचे लाडक्या बहिणींचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे या ठिकाणी येणार आहेत आणि या निमित्ताने आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की गेली 27 वर्ष या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदवरती सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली राणे साहेबांचा झेंडा या ठिकाणी डौलाने फडकत होता आणि या 27 वर्षामध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवरती कधीही झाला नाही आणि आज 2026 मध्ये सन्माननीय आमचे राणे साहेबांच्या माध्यमातून सन्माननीय आमचे पालकमंत्री असतील, आमदार असतील, निलेशजी असतील, केसरकर साहेब असतील, महाराष्ट्र प्रदेशचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी महायुती झालेली आहे. आता संजू परब म्हणाले की आमचे तुमचे, सध्या सगळेच आमचे, कारण सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली युती झालेली आहे. तुकाराम त्यावेळी आपण भजनामध्ये म्हणतो, ज्ञानेश्वरी रचिला पाया तुका झालाशे कळस. राणे साहेबांनी जो 27 वर्ष जिल्हा परिषदवरती झेंडा ठेवला, ते पालकमंत्री आणि नितेशजी आणि निलेशजी, तो कळस आता तुका झालाशे कळस. 50 पैकी 50 झेडपी आणि 100 पैकी 100 पंचायत समिती या ठिकाणी निवडून येणार आहेत आणि एक आगळा वेगळा इतिहास या सिंधुदुर्गामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पहिल्यांदाच घडताना आपल्याला सर्वांना पाहायला मिळते आहे. महायुतीचे सर्वच कार्यकर्ते एक दिलाने काम करतायत. मला या ठिकाणी सांगावं होतं की संजू परब मगाशी म्हणाले की निलेश साहेबांच्या सानिध्यात मी 17 वर्ष आहे, दिवस रात्र, पण मी 1.5 वर्षात बरंच काय शिकलो निलेश साहेबांच्या. मी फक्त 1.5 वर्षात झालंय मला, म्हणजे संजू सारखा, पण 1.5 वर्षामध्ये निलेश राणे साहेबांचं नेतृत्व मी जवळून बघितलं. नितेश साहेबांचं तर मला अवगतच आहे. निलेश साहेबांचं नेतृत्व बघितल्यानंतर या सिंधुदुर्गामध्ये, महाराष्ट्रामध्ये, अधिवेशनामध्ये, मुंबईचं अधिवेशन असो, नागपूरचं असो, आपल्याला नितेशजींचं काम माहितीच होतं. त्याची 3री टर्म आहे, परंतु निलेशजी पहिल्यांदा खासदार झाले त्यावेळी मीडिया एवढी हे नव्हती. त्यावेळी आपल्याला काय ते सोशल मीडियाच्या माध्यमातून दिल्लीचं त्यांचं काम जास्त बघायला मिळालं नाही. पण आज महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये 288 मध्ये आमचे आमदार टॉप 10 मध्ये लागतात, एवढं अभ्यासपूर्वक या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज ही महायुती आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करीन की हे जे सर्व उमेदवार दिले ते महायुतीच्या नेत्यांनी दिले, सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सिंधुदुर्गामध्ये आपण हे इलेक्शन लढतो आहे. कदाचित आमच्यात हेवे रावे असतील, एका जागेसाठी 5-5, 7-7, 8-8, 10-10 उमेदवार इच्छुक होते, कारण हा पक्ष एवढा मोठा आहे, ही महायुती जेवढी मोठी आहे आणि या महायुतीमध्ये प्रत्येकाला निवडून येण्याची संधी होती. कोण जरी उमेदवार दिला असता तर तो निवडून आलाच असता, परंतु शेवटी एकालाच ती तिकीट कुठेतरी मिळतं
त्यामुळे आपली जर नाराजी असेल तर 7 तारीख पर्यंत ती नाराजी न दाखवता आपल्याला इतिहास घडवायचा आहे. आपल्याला इतिहास घडवायचा आहे. प्रामाणिक तुम्ही घरी जाऊन विचार करा. एखादा जर डाग लावला आपण 50 झडपीमध्ये किंवा 100 पंचायत समितीमध्ये, तो कलंक नंतर पश्चाताप जरी झाला तरी आपण तो पुसू शकत नाही. त्यामुळे आपल्याला इतिहास करायचा आहे. राणे साहेब असतील, आमचे प्रदेश अध्यक्ष चव्हाण साहेब असतील, आमचे पालकमंत्री नितेशजी राणे असतील, आमचे निलेशजी राणे असतील, केसरकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद मध्ये महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा विक्रम गिनीज बुक मध्ये त्याची नोंद होईल. असे विक्रम करण्याचं वातावरण या ठिकाणी आहे. दुसरा पक्ष समोर नाहीच आहे, माझं ठाम मत आहे. आणि अशा प्रकारचं काम आमचे पालकमंत्री या जिल्ह्यामध्ये करतायत, आमदार करतायत. त्यामुळे मी जास्त आपल्याला काय बोलणार नाही, पण तुम्हाला या ठिकाणी सांगावं वाटतं की महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि मतदारांनी एक विचार केला पाहिजे की आपण एक विक्रम करतोय. या जिल्हा परिषदच्या इलेक्शन जी यापूर्वी होती त्याहीपेक्षा हे इलेक्शन वेगळं आहे. हे इलेक्शन महाराष्ट्रामध्ये एक विक्रमाच्या दिशेने हे इलेक्शन वाटचाल करत आहे. आणि हे विक्रम करत असताना सेंचुरी मारण्याच्या मार्गावरती हे इलेक्शन आहे. 99 वर आपण थांबता कामा नये. 100% या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीचा रिझल्ट आपण सर्वांच्या सहकार्यातून आणि आपल्या कामातून दाखवून सन्मान्य नेत्यांना जर आपण बहाल केलं तर आम्ही पण पालकमंत्री असतील, आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि या जिल्ह्याचे सुपुत्र आणि प्रदेश भाजपचे अध्यक्ष चव्हाण साहेब सुद्धा या जिल्ह्यातलेच आहेत. आपण निधी आपल्या विकास कामासाठी या ठिकाणी आपण मागू शकतो. त्यासाठी मी आपल्याला विनंती करीन, शिंदे साहेब आता 2 मिनिटात या ठिकाणी येत आहेत.